बरं का सुनबाई, आता आपल्या सौभाग्याचं उखाण्यात नाव घ्यायचं आणि उजव्या पायानं माप ओलांडून आत यायचं. संपूर्ण अंधाराची रात्र उगवली भाग्याची सकाळ, ज्यांच्या सोबत करायचा संसार नाव त्यांचं बाळ. अगं बाई, बाळ काय बाळ, तुला कोणी सांगितलं नाही का त्याचं खरं नाव बळवंत आहे? बाळ नाही, ही बाळ म्हणतेस कशी? हो हो, हरकत नाही भामा, तू बळवंत असं गुंफून घे. संपूर्ण अंधाराची रात्र उगवली भाग्याची सकाळ, ज्यांच्या सोबत करायचा संसार नाव त्यांचे बळवंत. नाही जुळलो. सुनबाई, बळवंतराव असं घेऊन बघ, झोपताय का बघ. संपूर्ण अंधाराची रात्र उगवली भाग्याची सकाळ, ज्यांच्या सोबत करायचा संसार नाव त्यांचे बळवंतराव. आता कस पण यांनी नाही घ्यायचं ना? अगं बाई, मी कशाबद्दल? इतकी पुस्तक वाचता घ्या कि मग. काय म्हणाली? नाही नाही, काय नाही. यांचं वाचन किती आहे ना म्हणून कौतुक केलं. हो का? माहेर राहून काकूनी काही रीतभात शिकवली नाही वाटत. बाळ नाही पण घ्यायला हवं. ओके नाही सुनबाई, पण बघू ना बाळाला जमतय का. पण नाना, घे की एखादं नाव. अरे घे रे, दाखव जरा शीघ्र कवित्व. कमी सुचव तुला. थांबा ऐकाच. यथा चंद्र हा अंतरिक्षे वसती, स्मितं क्रीडती च, अस्मिन् गृहे स्थास्यसि इति सत्यभामा, प्रतिज्ञा करोमि. म्हणजे यात माझं नाव कुठे आलं? सांगतो सांगतो सुंबे. याचा अर्थ असा की जसा चंद्र अवकाशी हसत खेळत वास करतो, तशीच तू या घरी राहशील असा शब्द मी सत्यभामास देतो. वा, फार छान. या आता दोघात. स्वयंपाकाचं बघूया. मुलं फार भूके. मग इथे एकटीच काय करतेस? आणि ह्याचाही तुला गुण लागला वाटत. हे मी आपलं बघितलं, ह्यात काय गुंतून पडण्यासारखं? हो ना, म्हणजे आपलं लग्न झालंय, आपली बायको घरी आलीये, तर तिला आपलं घर दाखवायचं सोडून स्वतःच कुठेतरी निघून जायचं म्हणजे. अरे ही काय वागण्याची पद्धत झाली का? नाहीतर काय, बघा ना. चुकलंच माझ, मला कुठं जायचं ते कळलंच नाही. असू दे असू दे, चल मी तुला आपलं घर दाखवतो, ज्या घराचा आता तुला सांभाळ करायचा आहे.
बाळचा जन्म रत्नागिरीचा. तिथून मी जिथे जिथे गेलो तिथे तिथे तो पण आला. चिखलगाव हे आमच्या खोतीचं गाव. अखेरीस आम्ही या पुण्यनगरीत येऊन स्थायिक झालो. हे बघ, डावीकडे देवघर आहे, उजवीकडे माझघर, त्याच्या पलीकडे स्वयंपाकघर, आणि ही शेवटची खोली ही काका काकूंची आहे. वरती माडीवर सुद्धा अनेक खोल्या आहेत. तुला दाखवतो, ये. तुला बहुतेक हे जड झालेलं दिसतंय, मी घेऊ का? पुस्तकाचं कसलं होत? याहून जड पाण्यानं भरलेला कळशा उचलल्या आहेत मी हे आत ठेवून येते. ये ये. सासूबाई बोलवलं? अगं बाई आलीस का? बरं झालं. अहो तुमच्या लक्षात आलं का? काय ते? काल तुम्ही 3 हाका मारलेला, आज मी 2 हाकांमध्ये आले. वा, काय प्रगती केली ती एक दिवसात. हो ना. क्या मिरे? अगं नाही, हेनकाळे. नाही हेनकाळणार. जमेल तुला? हो, माझ्या काकूंनी सगळं शिकवलंय मला. काय मग झालं का नवरोपांचं दर्शन? हो तर, दर्शन झालं आणि मारामारीचा प्रसादही दिला. मारामारी आणि ती कशावरून? अहो त्याचं काय झालं, मी त्यांना त्यांच्या मिशांवरून चिडवलं, पण त्यांना मला चिडवताच आलं नाही, कारण मला कुठे मिशी आहे. ईशो, पण सासूबाई मला एक नाही समजलं, म्हणजे मी नक्की यांना काय म्हणू, इकडची स्वारी हे की पगडी? हा प्रश्न तू बाळच विचार, तोच दिल त्याचं काय उत्तर येते. मला जरा वेळ आणून दे. हो. नको बाई, पुन्हा भांडतील. खर तर पुस्तकच म्हणायला हवं, बघावं तेव्हा पुस्तक असतच बखोटीला. पुस्तक म्हणजे जीवकी प्राणे बाई त्याचा. एक वेळ त्याला 2 वेळेचं जेवायला नाही दिलं ना तरी चालेल, पण पुस्तक नसेल सोबत तर अगदी कासावीस होतो बाळ. माझं बाई नेमकं उलट आहे, मला जेवायला नाही दिलं ना की मग माझा जीव कासावीस होतो. भूक लागली आहे का? नाही नाही. पण सासूबाई एवढी पुस्तकं वाचायला कंटाळ कसा नाहीयेत? अग त्याची परीक्षा आहे मॅट्रिकची, अभ्यास तर करावाच लागेल ना. कसली परीक्षा? कस सांगू बाई तुला, फार अवघड असत म्हणे, पण ती परीक्षा झाली ना की मोठ्या पगाराची नोकरी लागेल बाळाला. मग? मग चांगले पैसे कमविल बाळ. मग? मग मग काय, आम्ही काल आणली आहे ना भामा लग्न करून बाळासाठी, तिच्यासाठी अंगभर दागिने करील बाळ. मग भामाबाई फिरतील वाडाभर दागिने मिरवत, हो की नाही? अय्या हो. को बाई बघू बघू, पाहू ते रुपड. वा सुंदर लागतीस ग. पण सासूबाई हे खरंच करतील का हो दागिने माझ्यासाठी? का तिथेही पुस्तकच आणतील? आणि अजून एक म्हणजे रागवू नका, पण सांगते मला यांचा स्वभाव बघून नाही वाटत हे नोकरी करू शकतील. कोणी काही बोललो की लगेच अंगावर धावून जातात. मामांजी आत येऊ. सत्यभामा ये बाळ, काही हवं होतं का? नाही, मी तुमची सेवा करायला आले. अरे बाप रे, माझी सेवा? अगं पण कशासाठी, मी आजारी थोडीच आहे. असू द्या, तुम्हाला माहितीये माझ्या काकू काय म्हणतात? थोरा मोठ्यांची सेवा केली की पुण्य मिळते. अगं पण माझ्या वाट्याचं पुण्य सुख दुःख सगळं तुमचंच तर आहे. तसं नाही, काकू म्हणतात की पुण्य स्वतःच कमावलं पाहिजे. मामांजी तुम्ही थांबा बरं, मी या काशाच्या वाटीने तुमची टाच घासते, म्हणजे उष्णता निघून जाईल. वैद्यबुवा काय म्हणाले ऐकलं ना मी. तुमची खूप दगदग झाली, मी तुमचे पाय चेपून देते म्हणजे तुम्हाला विश्रांती मिळेल. अगं कशाला हे सगळं, राहू दे. असं कसं राहू दे, चला बघा तुम्ही. थोडक्यात काय, आता हा देह मुला बाळांच्या स्वाधीन करायचा तर छान छान. तुला सांगू सत्यभामा, तू आमच्या घरात सून म्हणून आलीस त्याचं आम्हाला खरंच खूप कौतुक आहे.
अशी सून मिळणं भाग्याचं लक्षण आहे. पण खरं सांगू, आमचा बाळ ना जरा हट्टी आहे. माझी खात्री आहे की तूच त्याला सांभाळू शकशील. सांभाळशील ना? मामांजी, तुम्ही कसलीच काळजी करू नका. मी यांना काय अख्ख्या घराला सांभाळे. मला काय उगाच धष्टपुष्ट नाही म्हणत. माझ्या मनात आलं तर मी काय काय करीन. सासूबाईंनी सांगितलं मला, तुम्ही आजपर्यंत खूप कष्ट केले, म्हणून आता मी तुम्हाला सक्तीची विश्रांतीच घ्यायला लावणार आहे. बघा, आता मी आले ना, मी काहीच काम करू देणार नाही तुम्हाला. पण जर तुम्ही विश्रांती घेतली नाहीत ना, तर बघा. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता राम. दादा, अरे मला सांगायचेस ना, मी आलो नसतो. बैस बैस. अरे नाही नाही असू दे. काय बसून बसून अंबळ कसच होत होत, म्हटलं घरात चक्कर मारून येऊया. हा जरा कोट घालून बघ बरं. अरे अरे खाल तर. अरे मला काय करायचं, बघ. मला मला सवय नाही याची दादा. अरे होईल त्याची सवय तुला. वाह वाह, छान दिसतोय. खांद्यालाही व्यवस्थित होतोय. अरे पण एकदम रुबाबदार दिसतोय तू. वाह वाह वाह. दादा कोट कशासाठी? काय एकेका वस्तू बरोबर जबाबदाऱ्या हस्तांतरित केल्या ना की मग मी निश्चिंत होईन. दादा काय ना, गोपिकेने कधी बाळच्या आईची कमतरता भासू दिली नाही, आणि तू आता त्याचा वडील होण्यासाठी सक्षम आहे याची मला खात्री आहे. दादा असं का बोलतोय अचानक? काय ना कि सूर्योदय झाला कि कधीतरी त्याचं अस्त होणारच की रे. हा आणि आता इथली सगळी जबाबदारी तुलाच घ्यायची आहे, नाही का? हा ठीक आहे. हे काय? हे माझं मृत्यूपत्र आहे. मी गेल्यानंतर तू बाळाला दे, तोपर्यंत तू सांभाळून ठेव. गोविंद. काय ना कि सूर्योदय झाला कि कधीतरी त्याचं अस्त होणारच की रे. ए यशवंता, वैतागले मी यांच्या मागे घरभर फिरून फिरून. ऐकत म्हणून नाही, जेवण स्वस्त बसा म्हणलं तर नाही. अहो तुम्ही जरा दटावा बरं यांना. किती वेळ? अहो काय झाले? दादानी त्याचा कोट दिलाय. अगं बाई, भाऊजींनी बाळाला श्रीमद भगवत गीता दिली आणि तुम्हाला? ज्येष्ठांची वाहन पायी चढवणं सोपं, परंतु त्यांनी दाखवलेली वाट चालणं मात्र कठीण. दादाबद्दल वैद्यांनी स्पष्ट सांगितलं तेव्हा पायाखालची जमीनच सरकली माझ्या. असं वाटलं की कानावर जे पडतंय ते सत्य नसावंच. आपण पुन्हा एकदा पोरके होणार, कल्पनाच सहन नाही होत ग. कधी कधी थोरले पण स्वीकारावं लागत, स्वतःची आसव पुसून घराला सांभाळावं लागत. मात्र ते किती कठीण असतं
त्याची जाणीव आज होते. हेच शापित थोरले पण दादानी किती वर्ष सहन केलं. एक हाती घराचा गाडा ओढला आणि आज तोच. आता तू वाळू निसटून जावी तसा एक एक क्षण लुप्त होतोय. आपण हातबल आहोत. या भावनेनेच अधिक त्रास होतो. अहो शांत व्हा. हे असे क्षण का कोणी आनंदानं मागून घेत. आपण भावशींची आपल्याकडून अधिकाधिक काळजी घेऊया. त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊया. आता इतकंच आहे आपल्या हातात. नियती ही किती निष्ठुर असते बघ. आनंदाचे क्षण न मागता आपल्या झोळीत टाकते आणि न सांगता हिरावूनही घेते. वहिनी गेली त्यावेळेस या घराचा आई पण तुला न मागता स्वीकारावा लागला आणि आता वडीलपणाची जबाबदारी मला स्वीकारावी लागणार. माझ्यामुळेच रामाजी गेले. शांत हो. मला सांग, झाडाला पान गळती लागली म्हणून कोणी मातीला बोल लावतं का? नाही ना. अगं ती असतेच मायेचा झरा. अगं ती तुझ्यासारखा. तू असले भलते सलते विचार मनातही आणू नकोस बामा. काय ऐक माझ. सासूबाई, मामांची जाण्याचा मलाच इतका त्रास होतो. यांना काय वाटत असेल मी कल्पनाच करू शकत नाही. कधी कधी कळतच नाही हा देव इतका निष्ठुर कसा. माझ्या बाळाला जेव्हा त्याच्या आईच्या सावलीची गरज होती तेव्हा तो तिला घेऊन गेला आणि आता जेव्हा वडिलांच्या आधाराची गरज आहे तेव्हा तो आधारही नाहीसा झाला. लहान वयात बाळाला मोठं व्हावं लागलं ते असं. तुम्ही नका काळजी करू. मी कायम त्यांच्या सोबत राहीन. आता तूच त्याचा आधार हो. तुला सांगू, बाळ सारं काही मनात ठेवतो. कधीच कुणाशीच मन मोकळा बोलत नाही. मला आठवते वहिनी गेल्यावर बाळ रडलाच नाही. आम्ही सांगून सांगून थकलो पण नाही. आणि आज अगदी असाच. मला वाटतंय की आता तूच त्याला समजून घेशील. सांभाळ त्याला. त्याला म्हणा एकदाच रडून मोकळा हो पण मनात काही साचवून ठेवू नको. आमे बघू तुझ तरी ऐकतोय का. अरे झोपायचे असेल तर नीट पलंगावर तरी झोप. काका बाळ, दादाचे दिवस कार्य झाले. इतके सगळे नातलग येऊन गेले. कित्येकांनी दादाच्या गोडगोड आठवणी सांगितल्या. ह्या सगळ्यात कुठे होतास तू? घुम्यासारखा या खोलीत बसून असायचास. चंद्रोदयासारखा कधीतरी दर्शन द्यायचास. होतास कुठे तू? काका अरे वडील गेलेत माझे. मला दुःख पण होऊ नये का? दुःख दुःख कुणाला होत नाही बाळ. अरे माझे वडील गेल्यानंतर दादानीच मला लहानाचा मोठा केला वडील म्हणून. आज दुसऱ्यांदा पोरका झालोय मी. त्या बिचाऱ्या भामाला सुद्धा स्वतःचे वडील गेल्यासारखं दुःख झालंय.
पण तरी प्रत्येकाने अश्रू पुसलेच ना. काळ कोणासाठी थांबत नाही बाळ, आपल्याला पुढे जावंच लागतं. नानांना विसरून जाऊ म्हणताय? दादाला विसरणं येणाऱ्या काळालाही शक्य नाहीये बाळ. पण तू हे लक्षात घे बाळ, अरे ज्या गंगाधर शास्त्रींचा आपल्या मुलाच्या बुद्धी चातुर्यावर विश्वास होता, त्याच्या निर्णय क्षमतेबद्दल अभिमान होता, त्यालाच असं निश्चित पडलेलं बघून त्यांना कसं वाटत असेल, किती दुःख होत असेल. अरे सूर्याचे पिल्लू म्हणून जग ज्यास कौतुकाने बघते, त्याने जसे कोमेजून जायचे. ज्या दादाने स्वतःचे दुःख कधीही कुरवाळले नाही, त्याच्याच मुलाने शस्त्र टाकलेल्या अर्जुनासारखे गुडघे टेकवून बसायचे. तुझ्या समोर केवळ दोनच पर्याय आहेत बाळ, त्वेषाने लढून जिंकायचं किंवा मुळूमुळू रडत बसायचं. आणि दुसरा पर्याय कुणालाही कधीही मान्य होणार नाही. किती उमेदीनं फॉर्म भरला होतास ना दादाला, किती आनंद झाला होता आठवतंय ना? मग आता तोच चेहरा आठव आणि नव्या उमेदीनं अभ्यासाला सुरुवात कर. तुझ्याकडे परतीचा मार्ग नाहीये बाळ, लक्षात ठेव.